उत्तर महाराष्ट्र टाइम्स नव्या युगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची. दिंडोरी तालुक्यातील चंडिकापूर येथील गावाच्या लगत अवैध दारू विक्री होत असल्यामुळे महिला आक्रमक झाल्यात. चंडिकापूर फाटा रस्त्याला लागून पत्र्यांची टपरी आहे. ही टपरी गावात जाणाऱ्या रस्त्यावर आहे. या ठिकाणी पावडा नाश्ता नावाला असून येथे अवैधरित्या देशी दारू विक्री होत असल्याची ग्रामस्थांची ओरड होती. दिनांक 31 मे रोजी सरपंच मंदाबाई कुवर, उपसरपंच बाळू झोपळे आणि काही ग्रामस्थ व महिलांनी या ठिकाणी जमा होऊन अवैध विक्री बंद करण्याबाबत आक्रमक झाल्या. आमच्या हद्दीत दारू विकायची नाही असा आक्रमक पवित्रा येथील महिलांनी घेतला होता. टपरी चालक गावकरी यांच्यात बराच वेळ बाचाबाची झाली. येथे होत असलेल्या अवैध देशी दारू विरोधात वणी पोलीस ठाण्यात अर्ज देण्यात आला आहे. या अनुषंगाने वणी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदय आणि पोलीस हवालदार चव्हाण या ठिकाणी आले. त्यांनी या टपरीची झाडझडती घेतली, तसेच येथे दारू विक्री करायची नाही याबाबत समज दिली. लोकांची दारू विक्रीबाबत तक्रार आल्यास कारवाई करण्याची ताकीद दिली. दारू व्यवसायामुळे चंडिकापूर येथील 2 युवकांचा अपघाती मृत्यू झाला होता. तेव्हापासून बचत गटाच्या महिला सरपंच ग्रामस्थ महिलांनी अवैध दारू विक्री विरोधात कंबर कसली आहे. अनेक दिवसांपासून या टपरीमध्ये दारू विक्री होत असल्याच्या ग्रामस्थांची तक्रार आहे. यावेळी ग्रामस्थ दत्तू वड, संजय कुवर, पुष्पा गांगोरे, सिंधुबाई गायकवाड, मंगळाबाई कुवर, सरला बाबुल, विठाबाई कुवर, संगीता कुवर, फुलका मोंढे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र टाइम्ससाठी सागर मोर, वणी.